गुन्हा करायचाच तर चार चौघात करा, लपून छपून भुरटे मारतात, बायलोक नाही. नमस्कार मित्रांनो, मी विवेक स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल विवेक एडिट्सला. मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्याचा प्रिव्ह्यू तुम्ही आता पाहिलाच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारचा कडक ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर हा आपला व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अगदी सोप्या पद्धतीने अशा प्रकारचा कडक ॲटिट्यूड स्टेटस तुमच्या मोबाईलमध्ये कसा तयार करायचा ते सांगितलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला फर्स्ट टाइम भेट देत असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे जे बेल आयकॉन आहे त्याला ऑलवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओच्या अपलोडची नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केलंय त्याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. मित्रांनो, त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, त्या लिंकवरून मटेरियल डाउनलोड करण्यास तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे आणि टेलिग्राम चॅनलचं नाव तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. तर मित्रांनो, तुम्ही टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, तिथून तुम्हाला आपलं मटेरियल अगदी सोप्या पद्धतीने डाउनलोड करता येईल. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ एडिटिंगला. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या AlightMotion ॲपमध्ये आपलं शेक इफेक्ट XML फाईल इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला AlightMotion ॲपमध्ये XML फाईल इम्पोर्ट करता येत नसतील तर त्यावरही मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला आपलं AlightMotion ॲप ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि 4:5चा रेशो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर रेझोल्युशन तुमच्या मनाने तुम्ही सेट करू शकता. फ्रेम रेट 30 ठेवायचं आहे मित्रांनो. आणि त्यानंतर बॅकग्राऊंड तुम्हाला ब्लॅक सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे क्रिएट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. हे करून घेतल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करून तुम्हाला आपला ऑडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. ऑडिओची लिंक मी तुम्हाला मटेरियलसोबत दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी इथे ऑडिओ ॲड करण्याऐवजी इथे त्याची लेअर पेस्ट करतोय. ही लेअर मी ऑलरेडी कॉपी करून ठेवलेली होती. तर मित्रांनो, इथे मी ऑडिओ ॲड करून घेतलेला आहे. आता मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथे 5.21 सेकंदांवरती यायचं आहे राईट. इथे आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे एक बीटमार्क करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता 9 सेकंदांवरती जायचं आहे आणि 9 सेकंदांवरती एक बीटमार्क करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मी ते 9 सेकंदांवरती करून घेतल्यानंतर एकदम एंडिंगला एक बीटमार्क करून घ्यायचं आहे. तर हे 3 बीटमार्क करून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आपल्याला व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे. त्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवरती यायचं आहे आणि व्ह्यू ऑलवरती जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, मी तुम्हाला मटेरियलमध्ये एक डायलॉग ॲनिमेट करून दिलेली क्लिप दिलेली आहे मित्रांनो, ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, मी हे ऑलरेडी ॲनिमेशन करून घेतलेलं आहे, ते तुम्हाला दिलेलं आहे. तर मित्रांनो, हे इथे ॲड केल्यानंतर ॲरोवाल ऑप्शनवरती एकदा क्लिक करायचं. त्यानंतर फर्स्ट बीटमार्कवरती आल्यानंतर प्लसवाल्या आयकॉनवरती जाऊन इमेज आणि व्हिडिओवरती यायचं आहे. त्यानंतर व्ह्यू ऑलवरती जाऊन मित्रांनो, आपल्याला आपला AlightMotion मध्ये जे मी तुम्हाला जे मटेरियल दिलं आहे त्याचं फोल्डर जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. तर हा फोल्डर ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, ही जी इमेज आहे ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची. इमेज इथे ॲड केल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून याला फिल स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन मित्रांनो, याला थोडंसं इकडे व्यवस्थित सेंटरला सेट करायचं आहे. त्यानंतर इथनं बॅक घेऊन मित्रांनो, या ॲरोवाला ऑप्शनवरती 3दा क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून याला इथपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, 9 सेकंदांच्या बीटमार्कवरती यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करून याला इथे असं कट करून घ्यायचं आहे. तर हे करून घेतल्यानंतर मित्रांनो, आता काय करायचं आहे, तुम्हाला इथनं बॅक घ्यायचं आहे आणि प्रोजेक्ट्सवरती क्लिक करून आपले शेक इफेक्ट XML फाईल ओपन करायचे. त्यानंतर या लेअरवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट्स करायचे. त्यानंतर इथनं बॅक घ्यायचं मित्रांनो आणि आपलं बीटमार्क प्रोजेक्ट वापस ओपन करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या पहिला जो लेअर आहे मित्रांनो, त्याला इफेक्ट्सचे कॉपी करून घ्यायचे मित्रांनो, पेस्ट करून घ्यायचे. तर इथे हे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या इमेजवरती जायचं. म्हणजे मित्रांनो, मी इथे आपण कट केलेलं आहे इमेज, तर यातल्या दुसऱ्या इमेजवरती जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर त्यावरती क्लिक करायचं मित्रांनो
त्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन याला मित्रांनो तुम्हाला ऑपेसिटी अँड विजिबिलिटीमध्ये जाऊन मित्रांनो इथे ब्लिंक इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर स्टँडर्ड सेटिंग सिलेक्ट करून याला एकदम याची फ्रिक्वेन्सी फुल करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथनं बॅक घ्यायचं आहे तुम्हाला. हे करून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथेच थांबायचं आहे. प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आहे, व्ह्यूवरती यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो मी एक तुम्हाला शेडोची PNG दिली आहे ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. याला 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे आणि एकदम एंडिंगपर्यंत त्याला स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर व्हिडिओच्या मित्रांनो इथे बीट मार्कवरती यायचं 9 सेकंदांच्या. त्यानंतर वापस प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचं आहे, व्ह्यूवरती यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही बायलॉगवाली जी PNG आहे ती तुम्हाला इथे ॲड करायची आहे. याला मूव्हमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन एकदम खाली सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला बॅक घेऊन मित्रांनो याला एकदम एंडिंगपर्यंत स्ट्रेच करायचं आहे. हे करून घेतल्यानंतर मित्रांनो इथेच येऊन प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचं, व्ह्यूवरती यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ इथे ॲड केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन याला स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथनं बॅक घ्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं, व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे. त्यानंतर प्लसवाला आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवरती यायचं, व्ह्यूवरती यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो मी एक तुम्हाला फायर पार्टिकल्सवाला ओव्हरले इफेक्ट दिला आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. त्याला 3 डॉटवरती क्लिक करून फुल स्क्रीन करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये जाऊन लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन करायचं आहे आणि बॅक घेऊन मित्रांनो एंडिंगच्या बीट मार्कवरती जायचं आहे तुम्हाला याला आणि त्यानंतर याला इथं असं ट्रिम करून घ्यायचं आहे मित्रांनो. हे करून झाल्यानंतर मित्रांनो व्हिडिओच्या स्टार्टिंगला जायचं आहे. त्यानंतर प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचं, व्ह्यूवरती यायचं आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आपला जो बॉर्डरची PNG आहे ती तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची आहे. याला एकदम एंडिंगपर्यंत असं स्ट्रेच करायचं आहे. तर मित्रांनो हे करून झाल्यानंतर आपला व्हिडिओ इथे झालेला आहे. आपण व्हिडिओ एकदा प्ले करून बघूयात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपला व्हिडिओ किती कडक झाला आहे. मित्रांनो आता तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला जाऊन प्लसवाला आयकॉनवरती जाऊन इमेज अँड व्हिडिओवरती यायचं, व्ह्यूवरती यायचं आहे आणि त्यानंतर तुमचा लोगो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. मी माझा लोगो इथे ॲड करत आहे मित्रांनो. त्यानंतर याला मूव्हमेंट ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथे या कोपऱ्यात व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो याला इथं सेट करून घेतल्यानंतर व्यवस्थित सेट करायचं मित्रांनो तुम्हाला तुमचा लोगो आणि बॅक घेऊन एकदम एंडिंगपर्यंत त्याला स्ट्रेच करायचं आहे. त्यानंतर या कोपऱ्यातल्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करून हा आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. भेटूयात एका लवकरच नवीन व्हिडिओ सोबत.